इथे आता 2 किलो चिकन घेतलं आहे मी बोनलेस आणि ते स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून त्यातलं पाणी पूर्ण निथळून घेतलं आहे। आता चिकनला पहिलं आपण मॅरिनेट करून घेऊया। त्यासाठी मी आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतली आहे। ती 3 मोठे चमचे घालते इथे। चिकनचा उग्रपणा आपल्याला कमी करण्यासाठी त्याच्यात मी 1 टीस्पून हळद घालते। मालवणी आपला जो मसाला आहे तो घालते। 6 चमचे आत्ता घालते, नंतर थोडा आपण फोडणीत घालूया म्हणजे कलर छान येईल। हे 6 चमचे घालते आणि थोडंसं मीठ घालते। हे एवढं मीठ घालते, 1 मोठा चमचा। आणि हे सगळं ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ना फोडींना चव छान येते असं केल्यामुळे। हे सगळे मसाले त्याच्यात एकदम छान लागून राहतात। हे धुवून हे होईपर्यंत मी आपलं वाटण बनवून घेतलं आहे, म्हणजे कांदा खोबरा भाजून जे आपण मालवणी वाटण बनवतो ना ते बनवलेलं होतं, ते मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे। 2 मोठ्या वाट्या घेतलं होतं मी, बाकी काहीच नाही घातलं आहे त्याच्यात, फक्त प्लेन वाटण आहे ते कांदा खोबऱ्याचं। हे आता छान मिक्स झालं आहे आणि आपला वाटणचा व्हिडिओ जो आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल। ते वाटण तुम्ही बनवून अगदी 15 दिवसासाठी छान स्टोअर करू शकता, म्हणजे फटाफट आपल्याला जेवण बनवता येतं कोणतेही पदार्थ। हे आता छान लागलं आहे बघा, कसे मस्त दिसत आहेत। आता मी कुकर इथे गरम करत ठेवला आहे आणि चिकन मॅरिनेट करेपर्यंत मी इथे टोमॅटो उकडून ठेवले होते। 3 मोठे टोमॅटो बिया काढून असे तुकडे करून मी उकडून घेतलेत। हे आता मिक्सरला आपण पेस्ट करून घेणार आहोत आणि भाताचा कुकर पण लावून घेतला। ह्याच्याबरोबर प्लेन राईस खूप छान लागतो। कांदे मी 2 कापून घेतलेत, मोठ्या साईजचे 2 कांदे एकदम बारीक छान कापून घेतलेत आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली आहे, म्हणजे कसं पटापट आपलं जेवण तयार होतं। आणि हे चिकन मी डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे, कारण आता उशीर पण झाला आहे मला, त्याच्यामुळे फास्ट एकदम हे होणार आहे। इथे तेल घालते मी। तेल आता चांगलं गरम झालं आहे, त्यात आपण आता कांदा पहिला परतून घेऊया। मीडियमवर करते आणि कांदा हा फ्राय होऊ देते, तोपर्यंत मी टोमॅटोची पेस्ट करून घेते। आता कांदा आपला छान गुलाबीसर झाला आहे, एवढा छान परतला ना की आपण जी टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती ना ती घालायची। याचं जे सगळं प्रमाण आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतेच, कारण आता मी तयारी कसं झालं गडबड असल्यामुळे अगोदरच सगळी तयारी करून घेतली आहे। मीडियम गॅसवरच हे थोडंसं परतून घ्यायचं। आता टोमॅटो आपले शिजवलेलेच आहेत। टोमॅटो घालण्यामागचं कारण म्हणजे आपल्याला वाटप कमी लागतं मग टोमॅटो घातल्यावर, आणि टेस्ट खूप छान येते, अशी थिक ग्रेव्ही मिळते आपल्याला। आता याचसोबत मी यात घालते 1 चमचा लाल तिखट, प्लेन आपलं जे लाल तिखट आहे ना ते 1 चमचा घालते आणि 1 चमचा गरम मसाला घालते भरून अगदी। हे बघा असं मला आमच्याकडे थोडंसं झणझणीत एकदम आवडतं, म्हणून हे मसाले मी परतून घेते, म्हणजे कसं कलर पण छान येतो ह्याला। आता हे छान परतलं आहे, मस्त असं पेस्ट तयार झाली आहे, त्याची ग्रेव्ही तयार झाली आहे पहा अशी। आता यात ना मी थोडीशी कोथिंबीर आत्ता घालणार आहे, म्हणजे ना त्याचा फ्लेवर पूर्ण उतरतो ह्या पेस्टमध्ये। आता हे सगळे मसाले वाटण कसं बनवायचं त्याचे सगळ्यांचे व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतेच, तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित पाहू शकता डिटेलमध्ये। आता हे परतून झालं आहे। आता जे चिकन आपण घेतलं आहे ना मॅरिनेट करून ते आपण घालूया यात। गॅस थोडा स्लो करते मी, नाहीतर हे उडतं अंगावर, आणि हे आत घालते सगळं। आता गॅस मीडियम करते मी पुन्हा, आणि हे चिकन जे आहे ना ते आपल्या पेस्टमध्ये छान परतवून घेते। इतकं टेस्टी लागतं ना हे चिकन, कारण सगळे मसाले सगळं वाटण वगैरे आपण यातच घालतो ना, त्याच्यामुळे खूप छान मुरतं ते। आता इथे तुम्हाला पहिल्यांदा कुकरमध्ये घालताना पाणी थोडंसं कमी घाला, नाहीतर काय होतं बाहेर आला तर आपला मसाला सगळा वाया जाईल, आणि नंतर मग आपण काढल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी ग्रेव्ही बनवायची ते। हे असं छान परतून घेऊया, म्हणजे असं थोडं भाजल्यासारखं होतं ते।
असं झाल्यानंतर हे जे आपण वाटण घेतलं होतं ना बनवून, ते पण सगळं वाटण घालते मी यात. हे वाटण पण यात जरा परतवून घेते आणि टोमॅटो उकडायला जे पाणी घेतलेलं ना ते पाणी यात घालते सगळं. 1 कप भरून असेल हे पाणी, जास्त पाणी नाही घालत, नाहीतर सगळं बाहेर येणार ते. आणि आता मी गॅस मोठा केला आहे आणि याच्या 2 शिट्ट्या फक्त काढून घ्यायच्या. बॉयलर असल्यामुळे पटकन शिजतं. अगदी झटपट आपलं हे चिकन तयार होतं आणि खूप टेस्टी पण लागतं. आता झाकण लावून घेते मी. तुमचा जर कुकर जरासा पातळ असेल तर काय करा की मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या काढा, नाहीतर काय होईल की ते खाली जळल्यासारखं होईल. एवढं लक्षात ठेवा. हा नॉनस्टिक असल्यामुळे मी मोठा करूनच 2 शिट्ट्या काढते. आता कुकर आपला थंड झाला आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी थंड करत ठेवलं होतं त्याला. आता पाहूया आपलं कसं झालं आहे चिकन ते. हे पहा कसं मस्त एकदम झालं आहे ते. हे पहा कलर पण छान आला आहे त्याला आणि छान एकजीव पण झालं आहे. आता इथे तुम्हाला जर असंच थिक हवं असेल तर तुम्ही असंच वापरू शकता, म्हणजे असंच काढून तुम्ही खाऊ शकता. आणि जर तुम्हाला याच्यात अजून ग्रेव्ही हवी असेल तर ह्यातलं अर्धं तुम्ही काढा, म्हणजे सुकं आणि पातळ अशी म्हणजे रस्सा तुम्हाला दोन्ही पण मिळेल. आता ह्यातलं अर्धं काढून घ्यायचं आणि नंतर पाणी गरम करून छान उकळतं पाणी याच्यात घालायचं आणि मग टेस्ट करून तुम्ही हवा तर मसाला वगैरे अजून ॲड करू शकता. असं हे छान आपलं चिकन झटपट कुकरमध्ये तयार होतं. मी काय याच्यात पाणी वगैरे घालणार नाही आहे, असंच हे छान आम्ही सर्व करणार आहे. तर मी आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. या स्टेजला तुम्ही थोडंसं मीठ वगैरे जर असेल कमी जास्त वाटत असेल तर थोडंसं तुम्ही टेस्ट करा. हे पहा कसं मस्त एकदम झालं आहे ते. मी पीस पण तुम्हाला दाखवते शिजलेला यातला. आता मी तुम्हाला यातला एक पीस दाखवते की कसं छान शिजलं आहे ते. हे पहा असा पीस एक काढायचा आणि असं हाताने तुम्ही हे करून बघितलं ना, हा बघा असं छान तुटतो आहे. म्हणजे 2 शिट्टीत छान आपलं चिकन तयार होतं.